गोवेकरांना ऐन ख्रिसमसमध्ये आणि नववर्षानिमित्त मोठं गिफ्ट मिळालंय। महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं मुंबई पणजी महामार्गावर वातानुकूलित शिवशाही बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय। महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या या निर्णयामुळे गोवेकरांना ऐन ख्रिसमसमध्ये आणि नववर्षाच्या निमित्तानं हे छानसं गिफ्ट आहे। विशेष म्हणजे या बस सेवेचे दर रेल्वे दरापेक्षाही कमी आहेत। या एसी बसचे तिकीट 1245 रुपये इतके असणार आहे। शुक्रवारपासून या बस सेवेला सुरुवात होतीये। या बसच्या प्रवासात पनवेल, महाड, चिपळूण, राजापूर, कणकवली, सावंतवाडी असे थांबे असणार आहेत। मुंबई सेंट्रलहून दुपारी 4:30 वाजता ही बस सुटणार असून दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता ती पणजीमध्ये पोहोचणार आहे। मुंबई गोवा या मार्गावर सध्या गोवा राज्य परिवहन महामंडळाची कदंब ही बस सेवा सुरू आहे। तिचे प्रतिप्रवासी भाडे 1250 रुपये इतके आहे। शिवाय या मार्गावर इतर खासगी बसचं भाडं साधारण 1,500 रुपयांपर्यंत असतं। पुढच्या आठवड्यात ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर खासगी बसचं भाडं 2 ते 2,500 हजारांवर जाण्याची शक्यता आहे। अशा स्थितीत प्रवाशांना एसटीच्या शिवशाहीचा आरामदायी पर्याय उपलब्ध होऊ शकतोय। या बसचं बुकिंग एसटीच्या बुकिंग कार्यालयासह MSRTC मोबाईल ॲपवरूनही करता येणार आहे। नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी गोव्याला जाणाऱ्या मुंबईतल्या पर्यटकांनाही या बस सेवेचा लाभ होणार आहे। पर्यटकांची ही गरज लक्षात घेऊनच महामंडळानं हा निर्णय घेतलाय।